फ्रीलान्सिंगसाठी 8 महत्त्वाच्या टिप्स. नमस्कार मित्रांनो, नाव माझं प्रद्युम्न. आय एम फाउंडर ऑफ UKGRO ॲज वेल ॲज PK100.in, जिथे मी तुम्हाला शिकवतोय मराठी भाषेमध्ये ग्राफिक डिझाईन, व्हिडिओ एडिटिंग, ॲनिमेशन रिलेटेड सॉफ्टवेअर्स. मित्रांनो, आज आपलं थोडंसं वेगळ्या टॉपिकवरती लेक्चर आहे. मी आज तुम्हाला अशा 8 टिप्स सांगणार आहे ज्या की तुम्हाला बिकम अ सक्सेसफुल फ्रीलान्सर बनवू शकतात. सो त्या 8 टिप्स कोणकोणत्या आहेत बघूयात आपण. ग्राफिक डिझायनिंग, व्हिडिओ एडिटिंग, ॲनिमेशन सॉफ्टवेअर फ्री मध्ये कुठे शिकवतात? तुम्ही PK100 या युट्यूब चॅनलवर फ्री मध्ये शिकू शकता. तुम्हाला सर्वात पहिली गोष्ट ही एव्हरी फ्रीलान्सरला गरजेची असते, ती आहे बी फ्लेक्झिबल. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये फ्लेक्झिबल व्हायचंय. एनीहाऊ कोणताही प्रोजेक्ट आलाय तो तुम्हाला कम्प्लीट करायचा. त्याच्यानंतर तुम्हाला फ्लेक्झिबल इन द सेन्स की तुम्हाला त्या क्लायंटसाठी काहीही करावं लागेल. त्याला टाइम डझंट मॅटर, त्या टायमापुरतं तुम्हाला फ्लेक्झिबल, त्याचा जो टाइम काय आहे वॉटएव्हर फ्रीलान्सिंग करताय त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा जो आहे तो आहे टाइम फ्लेक्झिबल. हा जो टाइम आहे तो त्याच्या अनुसरून त्याला जी रिक्वायरमेंट आहे त्या टायमिंगलाच तुम्हाला ते डिलिव्हर करायचं आहे. सो त्याच्यामुळे बी फ्लेक्झिबल. सर्वात पहिली गोष्ट जी आहे तर तो तुम्हाला क्लायंट जो आहे तो कुठे मिळणार आहे, हा सर्वात इंटरेस्टिंग फॅक्टर आहे. आता तुम्हाला काय करायचं, सिम्पल एक क्रिएट अ लँडिंग पेज, सिम्पल एक वेबसाईट बनवायची आहे. तिथे तुम्ही केलेलं आतापर्यंत काम त्या वेबसाईटवरती तुम्हाला दाखवायचं पर्टिक्युलर व्ह्युअर्सला, पर्टिक्युलर क्लायंटला. ठीक आहे, ती वेबसाईट क्रिएट केल्याच्या नंतर त्याचं सोशल मीडिया मार्केटिंग, सोशल मीडियावरती तुम्ही या त्या वेबसाईटला प्रमोट करा. वेबसाईटला जर प्रमोट केलं तुम्ही तर टू बी प्रोफेशनल, ते एकदम प्रोफेशनल इम्प्रेस करू शकतं तुमच्या क्लायंटला. ठीक आहे. सो first one, be flexible. Second, create a website. And third one is understanding target market. तुम्हाला काय करायचंय की पर्टिक्युलर मार्केट, एकच मार्केट असं पकडायचंय की त्याच्यामध्ये तुम्हाला मास्टर बनायचंय. त्याच्यामध्ये तुमचं काम जे आहे तर ते इतरांपेक्षा वेगळं असलं पाहिजे. एकच पर्टिक्युलर टार्गेट ऑडियन्स तुम्हाला पकडायचंय, एकच मार्केट तुम्हाला पकडायचंय. जसं की काय असू शकतं, एज्युकेशन सेक्टरमध्ये जाताय तर तुम्ही एज्युकेशन सेक्टरमध्येच एंटर केलं पाहिजे. रिअल इस्टेटमध्ये जाताय, रिअल इस्टेटमध्येच तुम्हाला तो टार्गेट करता आला पाहिजे, पर्टिक्युलर ऑडियन्स, पर्टिक्युलर मार्केट. आता ते मार्केट टार्गेट करताना तुम्हाला फर्स्ट थिंग तुम्हाला एक डिसाईड करावं लागेल की तुम्हाला कोणत्या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला कोणत्या फील्डमध्ये काम करायला आवडतं. कारण काय की आपण मार्केटमध्ये तर येतो पण नंतर हळूहळू जर आपला इंटरेस्ट कमी झाला, कारण काय की तुम्हाला जर त्या गोष्टीमध्ये जर इंटरेस्ट नसेल तर तुम्ही ती गोष्ट करू शकत नाही. त्याच्यासाठी सर्वात पहिली गोष्ट काय करायची आहे, टार्गेट मार्केट ऑडियन्स. पहिली गोष्ट तुम्हाला पर्टिक्युलर ऑडियन्स, जो ऑडियन्स बिग आहे, जो ऑडियन्स मोठा आहे, रिअल इस्टेट, हॉटेल, व्हॉटएव्हर, एज्युकेशन सेक्टरमध्ये तुम्ही जाऊ शकता. त्याच्यामुळे काय होणार की तुमचा एज्युकेशन सेक्टरमध्ये तुमचा पोर्टफोलिओ बिल्ड होणार आहे आणि जेवढे काही एज्युकेशन सेक्टरचे क्लायंट्स जे आहेत ते तुम्हाला रेफर करतील, ते तुमच्याकडे 100% येतील. ठीक आहे. सो फोर्थ वन इज फोकस ऑन रिलेशनशिप. आता मान लीजिए की तुम्हाला एक पर्टिक्युलर क्लायंट आलाय, त्याच्यासोबत तुम्हाला कनेक्ट राहावंच लागणार आहे, त्याच्यासोबत रिलेशन तुम्हाला ठेवावंच लागेल. कारण काय की तो एक क्लायंट जो आहे तो तुम्हाला नंतर 100 क्लायंट ऑफकोर्स आणून देऊ शकतो. कारण की जर तुम्ही त्याच्यासोबत जर रिलेशन जर ठेवलं नाहीये, काय की सर्वात पहिली गोष्ट आपण कुठे मार खातो की पर्टिक्युलर एका क्लायंट पुरतं मर्यादित बघतो. त्या क्लायंट पुरतं मर्यादित बघू नका, त्याचं कॉस्टिंग, त्याचं टाइम, व्हॉटएव्हर. सो पहिला क्लायंट जो आहे हा खूप महत्वाचा आहे. कारण की त्याला जर तुम्ही ऑन टाइम डिलिव्हरी दिलं, त्याला जर तुम्ही एकदम कमी कॉस्टमध्ये नाही म्हणत मी, तुम्ही दुसऱ्यांपेक्षा थोडीशी कॉस्ट कमी करू शकता कारण की तुम्ही फ्रेशर आहात म्हणून. कारण काय की त्याला तुमच्यासारखे तुमचे कॉम्पिटिटर जे आहेत ते त्याला अप्रोच करतच असतात की फॉर एक्झाम्पल त्याला तो मिळतोय या प्राइसमध्ये, तुम्ही मिळणार या प्राइसमध्ये. जर तुमची कॉस्टिंग जर कमी असेल, एवढी कमी करू नका की तो तुम्हाला एकदम चीप समजेल, एवढी नाही करायची. एक हार्डली थोडीशी कॉस्ट कमी करू शकता स्टार्टिंगला. जसं तुमचं प्रोफेशन वाढेल, जसं तुमचा टाइम फ्रेम वाढेल, जसं तुमचं एक्सपिरियन्स वाढेल, जसं तुमचा पोर्टफोलिओ बिल्ड होईल, त्या पद्धतीने तुम्ही तुमचं कॉस्टिंग जे आहे तर तो डिसाईड करू शकता. आणि पहिलं कस्टमर जे आहे त्याच्यासोबत मेक शुअर रिलेशनशिप ही मेंटेनच करा. तो जो क्लायंट आहे तुम्हाला नंतर 100 क्लायंट आणूनच देऊ शकतो. सो रिलेशनशिप इज मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. अँड फिफ्थ वन इज मेक अ फर्स्ट इम्प्रेशन. काय आहे की तुम्ही जर पर्टिक्युलर क्लायंटवरती पहिलंच इम्प्रेशन जर ते इम्पॅक्टफुल पाडलं तर तो जो आहे तो तिथे इम्प्रेस होऊ शकतो आणि तिथे तुम्हाला प्रोजेक्ट जो आहे तो तुम्हाला पहिला प्रोजेक्ट
हँड ओव्हर करू शकतो. तिथे तुम्हाला एकदम असं युनिकनेस तुम्हाला प्रेझेंट करायचं आहे. कारण काय, जे इतर करू शकत नाही ते तुम्ही करू शकतात हे त्यांना दाखवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही त्याला कशा पद्धतीने इम्प्रेस करू शकता, पर्टिक्युलर क्लायंटला तुम्ही कशा पद्धतीने इम्प्रेस करता, हे टोटली तुमच्यावरती आहे, तुमच्या क्रिएटिव्हिटीवरती आहे, तुमच्या पर्सनॅलिटीवरती आहे. आता तिथे मी सांगून होणार नाही की ते कशा पद्धतीने इम्प्रेस करू शकतात. भरपूर असे युट्यूबवरती व्हिडिओज आहेत जे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवरती ही व्हिडिओज अवेलेबल आहेत. सो त्यांनाही रेफर करा, त्यांचे व्हिडिओज बघत चला. कारण काय की पर्सनॅलिटी तुम्हाला जर बिझनेसमध्ये उतरायचं आहे, आता फ्रीलान्सिंग करताय म्हणजे इन द सेन्स की बिझनेसच आहे. जर तुम्ही बिझनेस करत असाल तर तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ही खूप महत्वाची आहे. आणि ती मी स्वतः तरी युट्यूबवरच शिकलोय. कारण की युट्यूब इज अ बेस्ट प्लॅटफॉर्म फॉर लर्निंग. सो तिथे तुम्हाला काय करायचं आहे की पर्सनॅलिटी डेव्हलप करायची, तुमचं कम्युनिकेशन स्किल वाढवायचं आहे. आणि तिथे तुमच्या क्लायंटवरती फर्स्ट इम्प्रेशन हे तुम्हाला पाडायचं आहे. अँड फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन असं कोणतरी म्हणून गेलेलं आहे. सो मेक शुअर क्लायंटवरती पहिलं इम्प्रेशन ते नक्कीच पाडणार आहात. अँड 6 इज बी क्लिअर ऑन कॉस्ट. सो तुम्हाला तिथे तुमच्या कॉस्ट बद्दल एकदम त्याला क्लिअर सांगायचं आहे. ठीक आहे, तिथे तुम्हाला सांगायचं आहे की मी ही कॉस्ट का घेतोय आणि त्याच्याविषयी तुम्हाला एकदम क्लिअर राहायचंय, एकदम ट्रान्सपरंट त्याच्यासोबत राहायचंय की ठीक आहे बाबा, असा कॉन्ट्रॅक्ट आहे, कॉन्ट्रॅक्ट वरती आपण या पद्धतीने जाणार आहोत, तुम्हाला या कॉस्टमध्ये मी एवढंच देऊ शकतो. ना की लोगो, ब्रोशर, बिझनेस कार्ड हे. हा, आता लोगोचा जर क्लायंट असेल तर त्याला फक्त लोगो पुरतच कॉस्टिंग ठेवा. जर मला असं कुठलं पॅम्पलेट डिझाईन के नॉट क्लिअर, तिथे क्लिअर करत चला पर्टिक्युलर क्लायंटला पर्टिक्युलर कॉस्ट रिलेटेड. अँड 7th इज बी मोटिवेटेड. ठीक आहे, मोटिवेटेड असणं हे काही कंपल्सरी नाहीये, मोटिवेटेड असायला पाहिजे, पण तुमचं जर एकदम शांत पद्धतीने जरी सांगितलं तरीही चालेल. सो तिथे तुम्ही मोटिवेटेड म्हणजे एक्सप्रेशन्स तुमचे त्या लेवलचे असणं गरजेचं आहे. तुम्ही मीटिंगला जात आहात तर तुम्ही बी मोटिवेटेड, हे सर्वात महत्वाचं आहे. तुम्ही दुसऱ्याला मोटिवेट कशा पद्धतीने करू शकता, तुमचं कम्युनिकेशन, तुमचं प्रेझेंटेशन हे महत्वाचं आहे तिथे. कारण काय की तुम्ही फर्स्ट इम्प्रेशन पाडायला जातात, पण तुम्ही जर स्वतःच मोटिवेटेड नसाल, तुम्ही स्वतः जर दुसऱ्याला मोटिवेट करू शकत नसाल तर तुमची सर्व्हिस कोणीच घेऊ शकणार नाही इन द वर्ल्ड. पूर्ण वर्ल्डमध्ये तुमची सर्व्हिस कोणीच घेऊ शकणार नाही. कारण की तुम्ही जर दुसऱ्याला एम्प्रेस करू शकत नसाल, दुसऱ्याला मोटिवेट करू शकत नसाल, तर तुम्हाला ते सगळ्यात आधी शिकावं लागेल की लोकांना कसं विकायचं आहे. ठीक आहे, तुम्ही बनवतात हे आय ॲग्री विथ यू, पण ते सेलही करता आलं पाहिजे. ते कशामुळे तर बी मोटिवेटेड, मोटिवेट झाल्यामुळेच तुम्ही ते सेल करू शकता. सो मेक शुअर बी मोटिवेटेड. अँड लास्ट इज ट्राय अँड ट्राय अगेन. तुम्हाला एक क्लायंट मिळाला नाहीये, दुसरा क्लायंट मिळाला नाही, त्याच्यावरती कन्सिस्टन्सी इज अ मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इन फ्रीलान्सिंग. तुम्हाला जर फ्रीलान्सिंग मध्ये उतरायचं आहे, तुम्हाला ते ट्राय अँड ट्राय अगेन हे केल्याशिवाय ऑप्शन नाहीये. कारण की तुम्हाला 1 नाही, 2 नाही, 3 नाही, असे 100 ट्राय करावे लागतील. 1 महिना नाही, 2 महिने नाही, 3 महिने नाही, 6 महिनेही तुम्हाला वेट करावाच लागेल आणि ते ट्रायच करावं लागेल. त्याच्याशिवाय तुम्हाला पहिला क्लायंट जो आहे तो मिळणार नाही. आय होप दॅट तुम्हाला ह्या सर्व टिप्स ज्या आहेत ह्या लाईफस्टाईल बद्दलच आहेत, याच्यामध्ये वेगळं काही नाहीये. आणि वेगळं माझ्या युट्यूब चॅनलवरती मी काही प्रेझेंट करत नाहीये जे की मोटिवेटेड असेल वॉट एव्हर, ते आय डोंट माइंड. पण इथे तुम्हाला काहीतरी व्हॅल्यू प्रोव्हाइड झाली असेल या व्हिडिओमधनं तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जाता चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. आणि एक गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग, ॲनिमेशन, ग्राफिक डिझाईन, एव्हरी सॉफ्टवेअर टिप्स जर हवी असेल या Peak100 या युट्यूब चॅनलवरती तुम्ही बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सॉफ्टवेअर्स मी ऑलरेडी शिकवलेले आहेत. आपली एकदा Peak100 वरती प्लेलिस्ट एकदा चेक करा आणि तुम्हाला जे सॉफ्टवेअर शिकायचं आहे ते तुम्ही ऑफकोर्स शिकू शकता. आणि एक गोष्ट सजेस्ट करतोय, प्लीज तुमचा जर कोणी मित्र असेल तर त्याला आपलं युट्यूब चॅनल नक्की रेफर करा. थँक्यू सो मच गाईज, थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू.